ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खारं वांग कसं बनवायचं ते बघूयात. याच्या आधी आपण भरलं वांग कसं बनवायचं ते बघितले. 2 वांग्यांच्या वेगवेगळ्या पद्धती बघितलेल्या आहेत, त्या दोन्ही खाली मी अपडेट करते. तर आज आपण हे सुक्कं खारं वांग कसं बनवायचं ते बघतोय. खूप अफलातून लागतं आणि छान लागतं, आणि त्यातल्या आता थंडीचे दिवस आहेत. बाजरीच्या भाकरीबरोबर तर आहा, सोपी रेसिपी आहे. काय करायचं, सगळ्यात आधी सुकं किसलेलं खोबरं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. किती वांगी तुम्ही वापरता त्या अंदाजाने जिन्नस घेऊ शकता. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे, त्याची टरफलं काढून घ्यायची. साधारण अर्धा कप सुकं खोबरं असेल तर पाव कप तुम्ही शेंगदाणे घ्या. त्यानंतर 1 चमचा जिरं, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची. आता या रेसिपीमध्ये बाकी जिन्नस जात नाहीत, मसाले जात नाहीत, त्यामुळे मिरच्या थोड्याशा जास्त घालायच्या. झणझणीत छान लागतं हे वांग, त्यामुळे मी मिरची जास्त घालते आणि कोथिंबीर. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये छान याचं वाटण करून घ्यायचंय. पाणी घालायचं नाहीये, कमीत कमी पाणी, सुक्कं ड्राय असं थोडंसं वाटण आपल्याला बनवायचं, त्यामुळे पाणी शक्यतो वापरायचं नाही. वापरलं तर अगदी 1 चमचाभर. एक थोडा वेळ वाटून झालं की चेक करायचं. येस, पाणी मी इथे अजिबात घातलं नाही तरी छान वाटलं गेलं, कारण खोबऱ्याला आणि शेंगदाण्याला तेल सुटतं, परत कोथिंबीर असते मॉइश्चरसाठी, त्यामुळे शक्यतो पाण्याची गरज नाही पडत. आणि आता मीठ घालूयात चवीपुरतं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. येस, आता आपलं हे वाटण बनवून तयार आहे. आता इथे वांगी आहेत. वांगी काय करायचं, पहिला देठं काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, धुवून सुकवून घ्यायची, आणि याची ही देठं आहेत, देठं काढायची. देठं काढून झाली की सुरी घ्यायची आणि सुरीने मध्यभागी, पूर्ण कट नाही करायचं, भरलं वांग करायचं आपल्याला, त्यामुळे हे असं शेवटपर्यंत पण कट नाही करायचं. भरलं वांग करतो तसंच या पद्धतीने. आणि जेव्हा कट करता तेव्हा आतल्या बाजूने हे वांग चेक करून घ्यायचं की ते चांगलं आहे का नाही. वांग चिरून झालं रे झालं की ते पाण्यामध्ये घालू शकता मिठाचे, त्यामुळे त्याचा रंग बदलत नाही, काळपट पडत नाही. आता हे जे सारण किंवा स्टफिंग आपण करून घेतलंय, हे बरोबर मध्यभागी स्टफ करायचं, भरपूर स्टफ करायचं. मस्त. वांगे भरून झालेली आहेत. तर इथे जे मसाले तुम्हाला दिसतात हे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत. कॉम्बो आहे, कांदा लसूण गोडा आणि लाल तिखट. माहिती नसेल म्हणून सांगितलं. आता हे मसाले अमेझॉनवर अवेलेबल आहेत घेण्यासाठी. खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, आणि हे मसाले कसे ऑर्डर करायचे त्याचीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर ही पूर्ण आठवडा आपण हे कॉन्टेस्ट रन करतोय. तर या आठवड्यामध्ये म्हणजे सोमवार ते शुक्रवार जे कोणी मसाला ऑर्डर करतील अमेझॉनवरून, मसाला ऑर्डर करून झालं की ऑर्डर नंबर प्लेस होतो. तो ऑर्डर नंबर तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे, किंवा तो ऑर्डर नंबर तुम्ही मला मेल करा, madhurazrecipe@gmail.com. या आठवड्याचीच ऑर्डर हवी, या आठवड्याचाच ऑर्डर नंबर हवा. लास्ट वीकचं कन्सिडर केलं जाणार नाही. त्यामुळे सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत ज्या काही तुम्ही ऑर्डर प्लेस कराल किंवा हे मसाले मागवाल त्याचा ऑर्डर नंबर मेन्शन करा, मेल करा, आणि मग शनिवारी त्यातलं लकी ड्रॉ निघेल, आणि त्यातले आपण 3 विनर्स सिलेक्ट करणार आहोत. विनर्सला काय मिळणार आहे, विनर्सला सिक्रेट मसाला मिळणार आहे, त्याचबरोबर मधुराज रेसिपीचं पुस्तक, पर्सनलाइज्ड नोट आणि एक सिक्रेट गिफ्ट जे मी आत्ताच सांगणार नाही, बिकॉज इट्स अ सिक्रेट गिफ्ट.
तर चला पटापट Amazonला जा, मसाले ऑर्डर करा आणि ऑर्डर नंबर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा किंवा मग madhurazrecipe@gmail.com. आता वांगी स्टफ करून झालेली आहेत. तव्यामध्ये 2 चमचे तेल गरम केलं. यामध्ये आपण ही भरलेली वांगी सोडूया. थोडेसे फक्त रोल करायचे तेलामध्ये म्हणजे सगळ्या बाजूने कोट होते. झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवर हे वांगे शिजवायचे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाहीये. लो टू मीडियम हीटवरच साधारण 3 ते 4 मिनिट शिजवायचं. मग टर्न करायचं, परत 3 ते 4 मिनिट शिजवायचं, झाकण उघडायचं, परत टर्न करायचं, परत शिजवायचं. तर वाफेवर हे वांग आपण शिजवतो. चला तर मग 1-2 मिनिट मी हे वाफवून घेते. आता झाकण उघडूया आणि हे परती करूया. परत झाकण आणि पुन्हा 2 मिनिटांनी हे चेक करणार. याचा सुवास खूप जबरदस्त येतोय आणि एक 8 ते 10 मिनिटच फक्त लागलेत. मीडियम हीटवर मी हे छान परतून घेतलं आणि ऑलमोस्ट वांग शिजत आलं. तुम्ही इथे बघू शकाल मध्ये मध्ये मी ढवळून मिक्स करत होते, हे पलटी करत होते. ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे वांग. हवं तर एखादा फोर्क, सुरी किंवा टूथपिक घालून चेक करू शकता तुम्ही. येस, इझिली जातो. त्याचा अर्थ वांग ऑलमोस्ट शिजत आलं. आता काय करायचं, आता यामध्ये हे जे उरलेलं वाटण आहे हे घालायचं, मिक्स करायचं तेलामध्ये. आणि पुन्हा झाकण ठेवून आणखी फक्त 3 ते 4 मिनिट वाफवून घ्यायचं. चला तर मग आणखी एक 3 मिनिट मी फार तर शिजवला हा मसाला आणि हे खारं वांग आपलं बनवून तयार आहे. रंग भन्नाट आलेला आहे, टेक्स्चर छान आलं आहे आणि शिजलंही छान आहे आणि याचा सुवास अफलातून येतोय. कसं खायचं हे वांग असंच डब्यासाठी खूप छान होतं. इनफॅक्ट तुम्ही काय करू शकता, आदल्या दिवशीच ही वांगी भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी फक्त परतायची, तव्यात घालून पोळ्या झाल्या की त्या चपातीच्या तव्यावर वांगी घालून शिजवून घ्यायची. डब्यासाठी परफेक्ट असं आहे. तोंड लावणीसाठी 30 वांग्याची भाजी खाऊन कंटाळा असेल तर हे छान असं मस्त झणझणीत आणि चमचमीत खारं वांग खूप छान लागतं. वरण भाताबरोबर पण तोंडी लावण्यासाठी खूप छान आहे. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा. त्याचबरोबर लाईक, कमेंट आणि शेअरही करू शकता. हे व्हिडिओची लिंक कॉपी करून तुमचे जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील तिथे तुम्ही शेअर करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.